सावंतवाडीत कार क्राफ्ट तर्फे फ्री एसी चेकअप। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। आजच तुमची अपॉइंटमेंट बुक करा 9955 66 36 55 आणि 96 19 58 12 34। सावंतवाडी तालुक्यातील सांगेली, आरोज दांडेली, निगुडे, ओटवणे, आंबोली, चौकुळ गावात वाऱ्यासह पावसानं जोरदार हजेरी लावल्यानं अनेक ठिकाणी पडझड नुकसानी झाली आहे। यामुळे अनेकांचं मोठं नुकसान झालं असून रविवारी सुट्टी दिवशी देखील महसूल यंत्रणा पंचनामे करण्यासाठी ऑन फील्ड कार्यरत आहे। तहसीलदार श्रीधर पाटील यांनी चौकुळ, सांगेलीसह इतर नुकसानग्रस्त भागाची जातीनिशी पाहणी करत नुकसानग्रस्तांना धीर दिला।